फोन म्हणा, फोन म्हणा. हॅलो, काय रे? हॅलो सोन्या, काय कर रही ना असस र? काय ना भाऊ, बसलच. काय सांगस? या ना मग इकडे आपली जागवर आणि मी आठेच बसलचोत. नागर आम्ही गाव जाय रे ना असं म्हणे मामानी पोरला घेवाला. जाऊ दे मग, गेम खेळ आणि बोलाय रे रामू. संध्याकाळी खेळत ना मग. ठेव. हा ठेव मग. काय रे इरीत का? नार काय ना इरीत. तेनी मामानी पोरला घेवाला जाय रे ना सर तो. काय तेनी मामानी पोरला? हा, तेनी मामानी पोरला घेवाला जाय रे ना असं तो. वाव. हा, तू कसा एवढा खुश होई रे नासस मग? तो तेनी मामानी पोरला घेवा जायरीत, त्यापेक्षा तू जास्त खुश दखाय रे नासस. तू ना अजून तेनी मामानी पोरला पायल ना म्हणून तू अशा चावी रे नासस. का बर, तिला काय होईना? तिला काय होईना? अरे काय गजब आयटम सकाती. तिला पाहिलं माणूस खुश होई जाय, खुश. खरंच? अरे येडा, तेरी मामानी पोर एकदम कडक सही कडक. वाव, मग बेकार मजा येईल भो. तुझं पाशीनं डायरेक्ट तिने प्यार में पडी जाशी माहित सका. मग तेनी घर जाणारच पडे इकडा. जाऊत ना मग. पण मी पटार बर का तिला. समाल बर का बलती बेकार बोती. मग मी भलता बेकार न. तू तिनीकडे पाहू नको बर का. अय बो ना पाहणार रे, सांग्याने एक टाइम येऊ तर दे तिला. नरे भाऊ सोन्यानी मामाने पोर म्हणे वालीच ना. मग काय पाहिजे, लाईक आणि सबस्क्राईब कर द्या. A few moments later. काय रे सोन्या, आत्यानी तब्येत बेकार बिगडी जाईत. हा, ये चिकनगुन्या होई जायचं. 2-3 दिवस बसून बेकार हलवी जायचं ते आमनावाला खावा पेवाना. म्हणून तुला आज घेवा येल होता. पुढं पाम देशी गाडी कोची, नाही तर आपला बी खावा पेवाना हलवी जाती बर का. मी बेकार से हे टेन्शन नको घेऊ तू. 2 hours later. अय सोन्या म्हणा दोस्त. अय सोन्या दोस्त. काय रे सम्या नाण्या, काय करी तिकडं? काय ना बरा, तुला आज भेट आवडलं ना. चाललं गेम खेळाला. ओय आज ना येवाय नारगडा गेम खेळ आणि म्हणे अक्कानी पुरी तब्येत बिगडी जायलच. ओय सोन्या, बरं अशा नको सांगू रे. तुला माहितच ना, तुला शिवाय आमना दिवस निघत ना. ना माहिती र मला. बस का रे बो, चाल ना. भलता बेकार ससर सोन्या, तुम्ही गरवण तर बसानी सुद्धा सांगत ना. बसा ना र मग, मी काही ना मर रही ना असं. फोन लावा ना मग, का लगेच बोलावा येवाना. अरे बो फोन ना लागे रे ना म्हणून तर तुम्ही गरवणत ना. अय सोन्या, पाणी सर तुम्ही गरम आणलं मग लवकर ब्या. 30 लागे रही निस पुरा बेकार गळा कोरडा पडी रही ना असं. तरी या पावसाळा चालू सर तरी तुला गळा कोरडा पडी रही ना असं. तुम्ही मामानी पोरला पावासाठी आमनेवाल्या आयडिया अस नर बो. मग रे रेखा, पाणी आणि कोणला पाणी पाहिजे र? आपली नळ आज पाणी नाही न र. जाऊ दे मग. करत र बो, आणि बेकार कडक पोरचं बो, बेकार सुपच न मन सांगणार न. हा नर बेकार कडक सबो. काय रे सम्या, तुम काय चावी रे नसत तुम. काय ना र? मला माहित तुम काय चावी रे नसत. आमनी घर पोरवडी ना त्या धावत व तुम भाऊस वराव सम्या भलता बेकार स बर. काय चावली रे नाल र? मग तुम आता जेवणच करी जाशात का? आमनी वाटना से पाक करेल सका. आता तू रावण्या करीत रहीत, मग जेवण करीत असत बो. हा, काय ना से पाक करेल. चला गेम खेळ आणि. ओय समी, आय सोन्या बोलता बेकार सो बर कार. त्यांनी घर पोरवणी तर लगेच. हा नर, तापानं कशा करेन असं लगेच. चला उठा रे, चला ना गेम खेळ आणि. चाल ना बो मग. पायानं भाऊसवन आम्ही घर पोरवणी ना लगेच कसे लागणार. मग काय पाहिजे, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.